सुंदर आणि धावूया नंतर सर जास्त वेळ न खर्च करा कारण रात्र आहे थोडं अनेक जणांना बाहेर जायचंय. तर बक्षीस वितरणाकडे आपण जाऊया कोणत्याही प्रकारचा जास्त वेळ खर्च न करता. चला एक लकी ड्रॉ इथे उघडली जाणार आहे. कोणा नशीब असणार आहे. सर्व चिठ्ठ्या वरून खाली इथे खेळली जातात म्हणजेच काय नशीब अनुभवायचं असेल कशाला काय लकी विजेता आणि मिक्सर जो मिक्स करण्यासाठी वापरला जाणारा मिक्सर साठी लकी चाबी टिकवून ठेवणार आहे. मिक्सर साठी आपण चिठ्ठी काढणार असून लकी विजेची चिठ्ठी काढण्यासाठी सुनीलजी जाधव होते. सुनीलजी जाधव सर आपल्या शुभास एक चिठ्ठी इथे उचलली जाईल. पाहायचं असेल इथे मिक्सर साठी लकी विजेता आतापर्यंत पिवळ्या कलरच्या चिठ्ठ्या जास्त उचलल्या गेल्यात. ही देखील पिवळ्या कलरची चिठ्ठी उचलली जाते. पाहायचं मिक्सरचा मार्केट इथे कोण ठेवते आणि कुपन नंबर आहे 2798. कासरगिरी गावाला बिलॉंग करतो. अंडरम क्रिकेट असेल ओरम क्रिकेटच्या खेळाडूच्या मदतीतून चांगला खेळला जातो. तो अक्षय सारखे ठरतोय मिक्सरचा मानकरी अक्षय चाळखे फ्रॉम कासरबिडी आणि मला वाटतं त्याचे चाहते किंवा कोणतरी आहेत त्यांचे. ओके संजयजी रामाने सर आले असतील ते त्याचं बक्षीस स्वीकारतात. अक्षय चाळके ठरलाय हे मिक्सरचा मिक्सर मॅन अक्षय चाळके. आपण रेग्युलर जो मॅन ऑफ द मॅच चालत आलाय तो मॅन ऑफ द मॅच बक्षीस देणार आहोत. ह्या अंतिम फायनल मध्ये त्याच्या माध्यमातून बहारदार असा खेळ खेळला. तो मॅन ऑफ द मॅच चा मानकरी आपण पाहणार आहोत. त्याच्या माध्यमातून अप्रतिम खेळ अगदी केला गेला. सागर लोगडे ठरलाय नंदिनी स्पोर्ट्स संघाचा मॅन ऑफ द मॅच. चल मित्रा जास्त वेळ न खर्च करता खेळाडूची दिशरी या जो रेग्युलर मॅन ऑफ द मॅच चालत आलाय तो मॅन ऑफ द मॅच चा किताबचा मानकरी ठरतोय सागर लोगडे. अप्रतिम असा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला भेटला तो सागर लोगडे आपण पाहतोय. सुनीलजी जाधव सर यांच्या शुभ या अंतिम मॅच चा मॅन ऑफ द मॅच सागर लोगडे. नंदिनी स्पोर्ट्स संघ आपण फायनल जिंकलात म्हणजे काही एकदम मोठं कार्य नाही केलं या क्रीडांगणाच्या दिशेने. चला इथे जे जे संघ व सहभाग घेत आले होते ते संघ मालक असतील आणि संघाचं नाव त्या सन्मानित केले जाते. प्रत्येक संघाचे संघ मालक असतील त्या सर्वांना इथे सन्मानित केले जाते. पहिल्यांदा संघ इथे दाखल झालेला होता आकाशजी गडदे सर यांचा संघ मेज मँगोज. आकाशजी गडदे सर आपण आहात इथे. मेज मँगोज संघ इथे दाखल झाला होता. मेज मँगोजचे समर्थक इथे आपण पाहतोय. सन्मान चिन्ह द्यायचं असेल मेक मँगोज आकाशजी गडदे सर यांचा संघ. संजयजी लोखंडे सर आपणास विनंती करेन आपल्या शुभास या संघ आकाशजी गडदे सर यांचा सन्मान करावा.
त्यानंतर दुसरा संघ नंदिनी स्पोर्ट नागेश टीक संघ मालक चला समीरजी कदम सर आपल्यास विनंती करेन आपण संघ सहभाग कितीला संघाचा सन्मान करायचा असेल. त्यानंतर मातृछाया मास्तर संघ समीरजी कदम सर यांचा संघ संघ मालकांचा यथोचित सन्मान त्यांच्यामुळे आपण ही स्पर्धा पाहत आलो. यानंतर समीरजी कदम सर यांचा यथोचित सत्कार असेल. मातृछाया मास्तर संघ विठ्ठलजी पालिये विठ्ठलजी पालिये सर यांच्या शुभ हस्ते समीर कदम मातृछाया मास्टर संघ यांचा यथोचित सन्मान केला जातो. त्यानंतर भैरी भगवती स्पोर्ट संजयजी लोखंडे सर आणि गेची कुलटे सर आपणास विनंती करेन आपण संघ इथे सहभाग घेतला होता त्यांचा यथोचित सत्कार इथे केला जातोय. त्यानंतरचा संघ सुकाई स्पोर्ट आणि संघ मालक असतील प्रवीणजी धुमक सर सुकाई स्पोर्ट प्रवीणजी धुमक सर विजयजी धुमक सर आपणास विनंती करेन आपले शुभ असे हे पारितोषिक द्यावा. त्यानंतरचा संघ प्रथमेशजी मालप सर आपण इथे आहात. कोणते समर्थक किंवा चाहते असतील तर आपण त्वरित या. कोणत्या प्रकारचा जास्त वेळ खर्च न करता आणि बक्षीस पुरस्कृत करण्यासाठी मी विनंती करेन दत्तारामजी धुमक सर आपल्याला विनंती करेन आपण बक्षीस देण्यासाठी या. दत्तारामजी धुमक सर यानंतरचा संघ ज्यानं फाईट केली होती संतोषजी मंचेकर यांचा हा संघ आपण पाहतो. फायटर संघ कुठे असेल तर त्वरित या. फायटर संघ रवीजी मांडवकर सर आपणास विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते बक्षीस जायचं असेल. रवीजी मांडवकर संघ त्यानंतर आर्यन स्पोर्ट संघ सुनीलजी जाधव सर आर्यन स्पोर्ट संघ सुनीलजी जाधव सर रवीजी कांबळे सर आपल्या शुभ हस्ते पारितोषिक दिले जाईल. रवीजी कांबळे सर त्यानंतर अजून एक संघ इथे सहभाग घेताना आपल्याला पाहायला भेटला सोमिनी स्पोर्ट संघ मालक असतील सागर भाबे आणि ते सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतो विठ्ठलजी पाले सर आपणास विनंती करेन आपल्या शुभ हस्ते इथे सन्मानित करण्यात यावं. सोमिनी स्पोर्ट संघ त्यानंतर अवनी स्पोर्ट अभिषेकजी इथे दाखल असतील. त्यानंतर अजून एक संघ सम्राट 007 प्रशांतदा कांबळे सर यांचा हा संघ अवनी स्पोर्ट यानंतर असेल सम्राट 007 प्रशांतदा कांबळे शुभ हस्ते बक्षीस द्यायचं असेल हरिजी पाते सर
बिरदवणे गावचे गावकर आदरणीय सन्मान्य श्री दिलीपजी ठीक सर, आपण आपला देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. दिलीप सर आपणास विनंती असेल आपला युतीची सत्कार इथे केला जातोय. या गावचे गावकार आदरणीय सन्माननीय सर यांचा देखील युतीची सत्कार इथे केला जातोय. समीरजी कदम सर आपणास विनंती करेल आपले शुभाशय पारितोषिक द्यावं. समीरजी कदम सर यांना विनंती असेल इथे सन्मानित केले जाते या गावचे गावकार. तोलवाडी गावचे गावकार आदरणीय सुदेशजी जाधव सर यांचा देखील युतीची सत्कार या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. कोण असेल तर त्या वाडीचा किंवा वाडीचे समर्थक जर कोणी असेल तर त्वरित या. आपण रवीजी कांबळे सर आपल्यास विनंती करेन. सडेगावचे गावकार आदरणीय सन्मान्य श्री अनिकेतजी कुर्टे सर यांना विनंती करेन आपण आमच्या दिशेने या. आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन कमलेशजी मांडवकर सर. कमलेश मांडवकर सर या. युतीची सत्कार इथे केला जाईल. सत्कार पूर्ती आपण पाहतोय आमच्याबरोबर जोडले गेलेत. नथुरामजी कुर्टे सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. नथुरामजी कुर्टे सर, राजेंद्रन मांडवकर सर आपण या. आपल्या असे शुभ सत्कार इथे केला जाणार आहे. श्यामबंधू शिवलकर शिवलकरवाडीचे अध्यक्ष त्यांचा युतीची सत्कार. कुणी असेल शिवलकरवाडीतला कुणी जरी असेल तरी ती या. आपला देखील युतीची सत्कार इथे केला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये खूप मोलाचं कार्य तुमच्या माध्यमातून पाहायला भेटलं. शिवलकरवाडीचे अध्यक्ष नाही तेव्हा शिवलवाडीचा चाहता समर्थक यावेळी आपण पाहतोय. आणि संजयजी लोखंडे सर आपल्यास विनंती करेन आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यावं. सत्कार मूर्ती आपण पाहतोय. शिवलकरवाडीचे अध्यक्ष सन्मानित केले जाते. या ट्रॉफीची एक आठवण, स्पर्धेची एक ओळख. विठ्ठलजी पालिये सर या स्पर्धेसाठी जे आधारस्तंभ नेहमीची पाठीशी असेल अशा आमच्या आदरणीय विठ्ठलजी पालिये सर यांचा देखील युतीची सत्कार इथे केला जातो. विठ्ठल सर आपल्यास विनंती असेल आपण या ठिकाणी या. आपला देखील युतीची सत्कार केला जातो. आणि सत्कार करण्यासाठी दत्तारामजी धुमक सर आपण आज सत्कार करावा असे आपणास विनंती असेल. आणि डीचे ऑपरेटर बंटीजी नागले सर आपल्यास देखील विनंती करेन आपण देखील या ठिकाणी या. बंटीजी नागले सर. डीचे ऑपरेटर तुषार खवळे सर आपल्यास विनंती असेल आपले शुभ हस्ते गौरव करावा. तुषार. रवींद्रजी मांडवकर सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. रवींद्रजी मांडवकर सर या. स्पर्धेची एक आठवण. विठ्ठलजी पालिये सर आपल्या शुभ हस्ते गौरव केला जाईल. विठ्ठलजी पालिये सर. साऊंड आर्टिस्ट आपण पाहतोय त्यांचा युतीची सत्कार सध्या केला जातोय. सत्कार मूर्ती म्हणून असतील. आणि त्यानंतर या स्पर्धेसाठी जे पंच पॅनल म्हणून लाभले होते आदरणीय जी बाहूजी तोडणकर सर यांचा देखील युतीची सन्मान इथे केला जातोय. विकास धुमक सर आपल्याला विनंती असेल आता इथे सत्कार करायचे असेल. विकासजी धुमक सर आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ या स्पर्धेमध्ये ज्यांनी रंगतदार खरं तर भरला त्या आदरणीय सन्माननीय आपण पाहतोय भाऊजी तोडणकर सर यांचा युतीची सत्कार. त्यानंतर त्यांच्या जोडीला असणारा त्यांचाच चिरंजीव आदरणीय राजी तोडणकर सर यांचा देखील युतीची सत्कार इथे केला जाय. स्मिताताई धुमक मॅडम आपणास विनंती करेल की आपण युतीची सत्कार याबी करायचा. राज तोडणकर अजून एक
मोठं नाव अंडररूम क्रिकेटचा बेताज बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो. या स्पर्धेमध्ये पंचांच्या भूमिकेत आपण पाहिलं होतं. त्याचा देखील यथोचित सन्मान इथे केला गेला. आणि त्यानंतर ही स्पर्धा सध्या यूट्यूबवर टेलिकास्ट केली जाते. त्याचे सर्वप्रथम मयेकर इथे नाही आहेत. त्यांच्या ऑपरेटर आपल्यास विनंती करून आपण हे बक्षीस घ्यायचं असेल. ही स्पर्धा रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबवर टेलिकास्ट केली जात होती. आमचे मित्र आदरणीय जी मनीषजी धावडे सर यांचा देखील युतीची सन्मानित केल्या जातो. सत्कार करण्यासाठी नागेश शेख सर आपल्यास विनंती करून आपण आज सत्कार इथे करायचे असेल. ही स्पर्धा 7 समुद्र पार एक स्पर्धेची आठवण म्हणून रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबवर टेलिकास्ट केली जात होती. नितीनजी कोलगे सर, त्याचप्रमाणे अजयजी धुमक सर आणि त्याचप्रमाणे दर्शनजी धुमक सर या तिघांना देखील विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं असेल. ही क्रीडांगण घेण्यासाठी आतुरात घेतलेली मेहनत. दर्शन धुमक सर चला या क्रीडांगणाच्या दिशेने. समीरजी कदम सर आपण विनंती करेन की आपल्या शुभ असा गौरव केला जाईल. हे एकदा जोरदार टाळ्या. ही खेळपट्टी जी पाहतोय ती घेतलेली मेहनत. नितीनजी सर आपल्याच देखील विनंती असेल. आपल्या देखील यथोचित सत्कार इथे केल्या जाणाऱ्या सत्कार मूर्ती आहे. आणि त्यानंतर या स्पर्धेचे जे सामने असतील, सामने ठरावट ज्याच्या माध्यमातून केली जात होती तो शुभम सोनार याला देखील विनंती असेल. अभि निमरे सर आपणास विनंती असेल आताची जी सत्कार मूर्ती आहे त्यांचा यथोचित सत्कार केला जाईल. अजय धुमक विनंती असेल तुरीत अजय धुमक. अक्षय धुमक आपणास विनंती करेन की या खेळाडूचा गौरव करायचा असेल. चला जास्त वेळ प्रकारचा आता न खर्च करता आपण जाऊया डायरेक्ट बक्षीस सेलिब्रेटकडे. बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट, उत्कृष्ट गोलंदाज ज्याने अनेक जणांच्या दांड्या उडवल्या असा बेस्ट गोलंदाजचा मानकरी यावेळी ठरतोय. आणि बेस्ट गोलंदाजचा मानकरी ठरलाय O&D संघाचा ध्रुव, ज्याच्या माध्यमातून अप्रतिम खेळी केली गेली. ध्रुव ठरलाय बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट. अप्रतिम खेळ आपण ध्रुवाच्या माध्यमातून पाहायला जाणे अनेक जणांच्या दांड्या उडवल्या तो ठरतोय. विठ्ठलजी पालिये सर अप्रतिम खेळ तिथे बहारदार पाहायला भेटला. O&D स्पोर्ट संघाचा बहारदार खेळाडू ज्याच्या माध्यमातून गेम चेंजर गोलंदाजी केली गेली तो बेस्ट गोलंदाज ऑफ द टुर्नामेंट. आणि त्यानंतर जो हॅवी ठरला होता गोलंदाजांवरती ज्यांना अक्षरशः फलंदाजीमधून गोलंदाजाच्या दांडक्या नाही तर दांडक्या काढायचा प्रयत्न नव्हते देखील केला. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंट ज्याच्या माध्यमातून अप्रतिम चौकार यांची आतिषबाजी जरूर पाहिली होती. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंट इथे ठरतोय. नाव घ्यायची गरज आहे का? 341 धावा ज्याने आतापर्यंत काढल्यात. आणि बेस्ट फलंदाजचा मार्करी नाव घ्यायची गरज नाही. जयेश O&D स्पोर्ट संघाचा. आणि हे बक्षीस देण्यासाठी मी विनंती करतो संजयजी लोखंडे सर आपणास विनंती करेल. अप्रतिम खेळ याच्या माध्यमातून बहारदार खेळी केली होती. बेस्ट बॅटमॅन ऑफ द टुर्नामेंटचे ठरतोय. आणि यानंतर मॅन ऑफ द मॅच चा प्रभेद दावेदार ठरला होता तो सागर लोगडे. मॅन ऑफ द मॅच नागेशजी ठीक सर आपणास विनंती करेन आपल्या शुभ असे बक्षीस द्यावा.
आणि त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक त्याच्या माध्यमातून अप्रतिम असा खेळ आपण पाहायला उत्कृष्ट क्षेत्ररक्षण इथे केलं असेल. हे बक्षीस चाललं असेल सध्या नंदिनी स्पोर्ट्स संघाकडे आणि नंदिनी स्पोर्ट्स संघाचा बेस्ट क्षेत्ररक्षकचा मानकरी यावेळी ठरत चाललं असेल हर्ष. बेस्ट क्षेत्ररक्षक ऑफ द टुर्नामेंट बॅटर बॉय बेस्ट क्षेत्ररक्षक ऑफ द टुर्नामेंट अप्रतिम खेळ केला. दत्तारामजी धुमक सर आपणच विनंती करेन आपल्या शुभ या खेळाडूचा गौरव करावा. एस्टनच्या मागून देखील अप्रतिम खेळ ज्याच्या माध्यमातून पाहायला भेटला. आजच्या दिवसाचा बर्थडे बॉय ज्याचा दिवस आहे खास. आणि त्यात नंतर या स्पर्धेतील एक नौका बक्षीस उगवता तारा. आणि उगवता ताऱ्याकडे खूप जणांचं लक्ष राहिलं होतं. उगवता तारा म्हणजे उद्याचं भविष्य पण ज्या खेळाडूकडे बघितलं जात होतं उगवता तारा संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलंय. हे बक्षीस सध्या चाललं असेल नंदिनी स्पोर्ट्स संघाकडे. जज करूया कोण असेल नंदिनी स्पोर्ट्स संघामध्ये बक्षीस जात आहे कोण आहे. उगवता तारा नंदिनी स्पोर्ट्स संघ आता तरी बोला. सागर असं नाव आलं बघूया. आणि उगवता तारा म्हणून यावेळी घोषित केले जाते. उगवता तारा यावेळी ठरलं असेल साहिल लोगडे. उगवता तारा साहिल कोलगे सॉरी साहिल कोलगे. थोडीशी टेक्निकल इश्यू झाला असेल. आर्यन स्पोर्ट मधला आहे खेळाडू. रवीजी कांबळे सर आपल्या शुभास्य खेळाडूचा उगवता तारा एकदा जोरदार साठी जोरदार मित्रांनो टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्यांची कमी या खेळाडूसाठी झाली नाही पाहिजे. उगवता तारा आणि आता सर्वात महत्वाची जी माझ्या बाजूला उभी राहिली ती मॅन ऑफ द सिरीज ची सायकल मालिकावीर कोण आहे. मॅन ऑफ द सिरीज ऑफ द टुर्नामेंटचा प्रबळ दावेदार कोण ठरणार. त्याला दिली जाणार आहे ही सुंदर अशी सायकल. आणि एक ट्रोल आला होता त्या खेळाडूसाठी. बघूया मॅन ऑफ द सिरीज मालिकावीरचा किताब पटकावलाय ज्यानं गोलंदाजी करत असताना पहिल्या सामन्यामध्ये 5 चेंडूवरती 5 चौकार घेतले होते आणि त्यानंतर कमबॅक केलं होतं नंदिनी स्पोर्ट्स संघाचा ओनली नागेश समीरजी कदम आपणास विनंती करेन. सायकलचा मार्करी मालिकावीर फलंदाजी असेल गोलंदाजी असेल मित्रांनो या खेळाडूचा इतिहास राहिलाय. पहिल्या सामन्यामध्ये 5 चेंडूवरती 5 चौकार याच्या विरोधात लगावले गेले आणि त्यानंतरच्या दुसऱ्या सामन्यामध्ये 1 रन देत असत 3 विकेट. चौथ्या सामन्यांमध्ये मेडल शतक हाताळलं गेलं होतं तिथे 3 विकेट आल्या होत्या आणि तिसऱ्या सामन्यांमध्ये 4 रन देऊन 2 विकेट आणि फलंदाजी देखील त्याच गतीने केली गेली होती. जवळपास 200 प्लस धाबा या खेळाडूने बनवला होता. तो ठरलाय मॅन ऑफ द सिरीज द टुर्नामेंट ओनली नागेश मॅन ऑफ द सिरीज ची जी सायकल आहे त्याच्या नावावरती यावेळी चालली असेल. अप्रतिम खेळ यावेळी आपण नागेश टीकचा पाहिला. यावेळी मॅन ऑफ द सिरीजचा प्रबळ दावेदार इथे ठरतोय. आणि सायकल वरती विराजमान झाला असेल विघ्नेश. सध्या सायकल वरती विराजमान झालाय. एकदा जोरदार टाळ्या नागेश टीक साठी झाल्या पाहिजेत. अप्रतिम खेळ यावेळी आपण पाहिला. आणि त्यानंतर जास्त प्रकारचा वेळ न खर्च करता या स्पर्धेमधील आपल्याला दोन्ही संघ सज्ज झाले असतील पण सर्व अतिथी मान्यवर आपल्या शुभासे बक्षीस दिलं जाणार आहे. सर्व अतिथी मान्यवर आपणच विनंती करेन की स्टेजच्या समोर या. सर्व अतिथी मान्यवर आपणच विनंती करेन की स्टेजच्या इथे समोर येऊन या स्पर्धेतील रनरअप संघ कुणीतरी हरल्याशिवाय कुणीतरी जिंकत नाहीये आणि एकदा जिंकणारे कोणी सिकंदर होत नाही एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाहीये.
सूर्याच्या जागेवरती असतो, चंद्राच्या जागेवरती असतो. या स्पर्धेमधला रनर अप फिरदौड प्रीमियर लीग 2K25 पर्व दुसरा मधला रनर अप संघ ठरला असेल ONT स्पोर्ट. सर्व खेळाडू संघ मालक आपणास विनंती करेन, सर्व अतिथी मान्यवर आपल्या शुभ हस्ते हा बक्षीस दिला जाणार आहे. ONT स्पोर्ट संघ या स्पर्धेतील रनर अप संघ आपण पाहतोय. ब्लास्ट आहे, हाईप आहे. दत्तरांची धुमक सर, प्रसन्न पवार. चला दत्तरामजी धुमक सर, प्रसन्न पवार सर, विनंती असेल आपण देखील या संघाबरोबर जोडले जा. आणि या स्पर्धेतील अंतिम महाविजेता संघ दमाहे नावात म्हणून चर्चा केली जाणार या पीरदवडा गावामध्ये. पीरदवडा प्रीमियर लीग 2K25 पर्व 2चा अंतिम महाविजेता संघ नंदिनी स्पोर्ट. ठीक सर, अजूनही कार्यक्रम संपला नाहीये. एक लकी ड्रॉची चिठ्ठी, संधीचं नाड कोण जिंकणार. आणि आमची छोटीशी चिमुकली आली आमच्यापर्यंत. रुको भाई रुको, जरा सबर करू. चांदीचं नाणं आहे, चांदीचं. चांदी सोन्यापेक्षा आता महाग झाली आहे. ताई नाव सांगशील. आणि चांदीचं नाणं आहे प्रीमियर लीग मध्ये लकी ड्रॉ. चांदीचं नाणं, सोन्यापेक्षा चांदी महाग झाली सध्या असं म्हणूया. आमची चिमुकली आमच्यापर्यंत आले. ताई एक चिठी उचल इथली, एक चिठी बघूया कोणाचं नशीब अनुभवतेस. तुझंच नाव काढ म्हणजे काही झालं. चांदीचं नाणं कोणाकडे जाणार. आणि चांदीचं नाणं कुपन नंबर आहे 997. आणि बक्षीस लांब जाते थोडस, कासारवी गावामध्ये जातलंय. आणि कासारवी मधला अंतिम विजेता असेल स्वराज प्रसाद लोगडे. अंतिम विजेता ठरतोय या कोलगे, स्वराज कोलगे यावी आपण पाहतोय. कासारवेली गावाला बिलॉंग करणारा हा विजेता असेल. चांदीचं नाणं जात आहे. कोण जर आहे काही ते कासोडे गावामधलं कोणी असेल तर या. कोणाच्या कुपन मधली असेल तरी देखील इथे आला तरी चालेल. हरिपाते सर आपण इथे असाल तर या.
कुणी आहे का? चांदीचं नाणं जिंकणारा कोणी नसेल तर मी आहे. माझे हात वर आहे. चांदीचं नाणं जर नको असेल कोणाला तर मी आहे. स्वराज कोलगे. स्वराज कोलगे कोणी आहे? कोणी आहे तर मी आहे. कोणी नसेल तर मी आहे. बोला. स्वराज कोलगे 1, स्वराज कोलगे 2, स्वराज कोलगे 2.5. कुणी आहे का मित्र मैत्रीण? कुणी आहे का? स्वराज कोलगे 3. बक्षीस त्याला जाणार आहे. लकी विजेता असेल. आमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे. त्या कॉन्टॅक्ट वरती तुला कॉन्टॅक्ट केला जाईल. आणि या फिरदवणी प्रीमियर लीग 2-25 चे सर्व सामने अतिथी मान्यवर आमच्यापर्यंत असतील. जर चुकून अज्ञात कोणाचा जर सत्कार राहिला असेल तर बक्षीस पत्र आम्हाला करावं. जर चुकून कोणाचा सत्कार राहिला असेल. शुभम मांडवकर. शुभम सोनार झाला ना. शुभम सोनार. सत्कार झाला ना. शुभम मांडवकर. शुभम सोनार याचा येतोची सत्कार. जर कुणाचा चुकून अज्ञात सत्कार जर राहिला असेल तर माफ करा. आणि ही स्पर्धा इथेच संपन्न झाली. सर्व कार्यक्रम या स्पर्धेचे इथेच संपले असतील. सर्वांना शुभरात्री. गुड बाय. जय हिंद. जय महाराष्ट्र.